रेल्वेतल्या प्रवासाचे दुःख, त्याची येणाऱ्या अडचणी दूर करण्यासाठी आम्ही जगातली पहिली ही ऑनलाईन रिअल टाईम बेसिसमध्ये त्यांची तक्रार निवारण सेवा सुरू केली. जगात कुठेच नाही. पॅसेंजर ॲम्युनिटीजमध्ये खूप मोठा भर दिला, वाढ करण्यासाठी. इव्हन त्यावेळेलाच आम्ही त्याचं नाव होतं ट्रेन 18 दिलं होतं, त्याचं आता नाव वंदे भारत एक्सप्रेस झालं. एखाद्या मुलीने तक्रार केली होती आणि झालेल्या रिअल गोष्टी आहेत की ती नवऱ्याबरोबर चालली होती, प्रेग्नंट होती, गरोदर होती आणि तिला दारू पिऊन मुलं त्रास देत. तर पुढच्या स्टेशनमध्ये त्या 4ही मुलांना अरेस्ट केलं. हे बघा, आता हे डबल ट्रॅक मलाही कळतं की त्याला विरोध असण्याचं कारण हे स्वाभाविक आहे की दक्षिण गोव्यामध्ये हिरवा चांगला गार प्रदेश आहे. त्याच्यावर जेवढी लँड ॲक्वायर होणार तेवढे हिरवपणा निघून जाणार, हे वस्तुस्थिती आहे. आता शेवटी कुठेतरी पर्यावरणाची गरज आणि सर्वसामान्य माणसाची आवश्यकता ह्याचा कुठेतरी मेळ घातला पाहिजे.